मी ह्या पृथ्वीचा श्वास होतो, तुम्हाला सावली देणारा, प्राणवायू देणारा, जीवन देणारा. पण आज मीच निष्प्राण झालो आहे. कृतघ्न मानवा, आता झेल निसर्गाचा प्रकोप. दिवसेंदिवस उष्णता आता वाढतच जाणार आहे आणि त्याला जबाबदार तूच आहेस. कलियुगाच्या आरंभापासूनच तू फक्त स्वतःसाठीच जगत आला आहेस. ज्या षड्रिपूमध्ये तू स्वतःला गुंगवून घेतलेस, आज तेच तुझे अवगुण तुला जगणे असह्य करतील. झुल्लक नफा आणि अधिकाधिक संपत्तीची आसक्ती ह्यांनी तुला इतके वेढले की मृत्यूकडे चाललेली वाट तुला दिसलीच नाही. आज तू फक्त स्वतःसाठी जगतो आहेस, पण तुझाच वंश उद्या जगेल तरी कसा ह्याची खंतही तुला नाही. इतक्या युगांत तू जंगलतोड केलीस. वने, माळराने, जंगले, वन्यजीवन आणि निसर्ग हे सर्व तू तुझे गुलाम समजलास. त्यांचा तू हवा तसा, हवा तेव्हा आणि हवा तितका वापर केलास, नाश केलास. पण तुला तेव्हा कळले नाही आणि आजही नाहीत की निसर्ग जपलास तरच तू शिल्लक राहशील. आता तर पाण्यामधला प्राणवायूही त्वरेने ऱ्हास होतो आहे. ह्यामुळे संपूर्ण जैविक साखळी तुटेल आणि ती तुटली तर तू कसा राहशील. बेसुमार जंगलतोड आज अवघे वन्यजीवन नष्ट होण्यास कारणीभूत ठरली आहे. ज्यांचा ज्यांचा हक्क ह्या वसुंधरेवर होता त्यांनाच तू संपवलेस, तर तुला संपायला एक क्षणही लागणार नाही. बेसुमार जंगलतोड ह्या क्षणीच थांबव, कारण तुझ्या नाकर्तेपणामुळे पृथ्वीलाच आता अधिक काळ जगावेसे वाटेनासे झाले आहे.